सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम रंग देवताने बसला तमाम कलावती रसिकाला मानाचा मुद्रा करीत रंग देवता तमाम नमन करी नमन कलावती रसिकाला मानाचा मुद्रा करून ही सोलजाई कृपेने आई केदारलिंग श्री सोलजाई कृपेने केदारलिंग मार्लेश्वर कलामंदिर मुंबई आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत तत्पूर्वी सारे विश्वाचा करता करविता या विश्वामध्ये प्रथम पूजेचा मान केला जातो तो विघ्नहर्ता गणराजाने नतमस्तक होऊन तिच्या खुशीतून या स्वराज्याचा हिरा चमकला की राजमाता जिजाऊसह महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय याला मानाचा मुद्रा करून तिच्या आशीर्वादाने कलामंदिर उभा आहे की माझ्या देवरू गावचे ग्रामदैवत आई सोनजाईचे मी नतमस्तक होऊन वाजोळे गावचे ग्रामदैवत केदारलिंग देवाचे मी नतमस्तक होऊन मार्लेश्वर देवाचे नतमस्तक होऊन या गावचे ग्रामदैवत नंदीबाबा वागरेश्वर आणि रवळनाथाचे मी नतमस्तक होऊन या ठिकाणी जागेवाल्याला वंदन करून बसलेल्या मायबाप रसिकांना पुन्हा एकदा आपल्या मंचाचा सादर प्रणाम रसिको या ठिकाणी गावदेवी प्रासादिक भजन मंडळ स्थापना 1975 आणि हे त्यांचं 50 वर्ष रसिको 50 वर्ष पूर्ण करणे हे काही सोपं काम नाही। त्याचप्रमाणे आज आपली ही कोकणची कला हे आपल्या समोर सादर करण्यासाठी एक सुवर्ण संधी आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल पुन्हा एकदा गावदेवी प्रासादिक भजन मंडळ लोकांनी ठाणे गोवा श्री वासुदेव तांबे श्री मिलिंद तांबे अध्यक्ष भास्कर गुरव उपाध्यक्ष चंद्रकांत कोटले सेक्रेटरी वासुदेव वेदरकर गिटार वसंत गुरव गोवा श्री संजय तांबे श्री प्रशांत तांबे श्री बाळा देसाई रसिको या कोकणची कला आपल्या समोर सादर करण्यासाठी ज्याने आम्हाला आमंत्रित केले ते सन्माननीय पुन्हा एकदा बाळा देसाई यांचे आम्ही सत्ताचारुणी आहोत। त्याप्रमाणे या मंडळाचे गुरुजनमणी जितेंद्र भागड श्री रुपेश गुरव नितेश तांबे निलेश गुरव आणि वाद्यवादक श्री उदय मेस्त्री या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांच्या भावी वाटचाली हार्दिक शुभेच्छा देऊन आज आपल्या कार्यक्रमास सुरुवात करतोय। धन्यवाद जिजाई धन्यवाद शिवबा जय हिंद जय महाराष्ट्र। त्याचप्रमाणे रसिको आपला हा कार्यक्रम या ठिकाणी जो प्रसारित होतोय तो पुन्हा एकदा आपल्याला पाहण्याची सुवर्ण संधी त्या युट्यूबरच्या माध्यमातून मिळते ते आमच्या युट्यूबर या ठिकाणी उपस्थित आहेत मी कोकणी सुरज त्याचप्रमाणे कोकणकर श्री चंदन दरडे कोकणी स्वर अक्षय आंगरे आणि कोकणी छंद देवेंद्र गोटेकर हे युट्यूबर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचेही आम्ही आभार मानून आम्ही आमच्या कार्यक्रमास सुरुवात करतोय। धन्यवाद जिजाई धन्यवाद शिवा जय हिंद जय महाराष्ट्र। श्री सोजाई माते तुझा श्री हनुमंत राया तुमचा श्री केदारलिंग देवा तुझा श्री मार्लेश्वर देवा तुमचा
तुमचा शिव पार्वतीच्या गजानना रंग भरा हर्ष वाटतो माझा मना चाले नमन माझा कोकणा
मंडपी दिव्याला अकरावं मान माझं मंडपी दिव्याला अकरावं मान माझं मंडपी दिव्याला मारवन माते गड्याला चालेल मन माझ्या कोकणा पार्वतीच्या गजानना रंगभराया वेदना हर्षवर्धन शिव पार्वतीचा गजानना रंगभरा या वेरणा हर्ष वाटतो माझ्या मना चालेल मन माझ्या कोकणा पार्वतीच्या गजानना
रसिको पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे त्याचप्रमाणे दिनेश कुर्तडकर निर्मित कोकण कलावंत मुंबईचे सुप्रसिद्ध शाहीर निलेशजी झेपले त्याचप्रमाणे गायिका माधवीताई झेपले याही उपस्थित आहेत त्यांचे मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे रसिको कोकण कलावंत मुंबईचे शाहीर संजय कांबळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचेही मनापासून आभार. रसिको या ठिकाणी ग्रंथ उपासक शाहीर गीतकार संदीपजी सावंत त्याप्रमाणे लेखक विनय बने यांच्या माध्यमातून एक पौराणिक गणनाटिका सादर करत आहोत. एक पौराणिक गणनाटिका सादर करत आहोत. गणेशाचा पूर्णानंद अवतार. गणेशाचा पूर्णानंद अवतार अर्थात ज्ञानारी राक्षसाचा वध. अर्थात ज्ञानारी राक्षसाचा वध. रसिको विघ्नेशाने मारलेल्या दुर्बुद्धी राक्षसाच्या मुलाने वडिलांच्या वादाचा सूड घेण्यासाठी शुक्राचार्याकडून पंचाक्षरी शैविद्या मिळवून मोठी तपश्चर्या करून भगवान शंकराकडून अभय मिळवले. त्यानंतर सारे दैलक्य व्यापून देव दानव ऋषीमुनी यांना त्रास देण्यास सुरुवात केली. रसिको आपल्या समोर संजय दादा सावंत निर्मित शशिकांत भांडागरे दिग्दर्शित शाहीर समीर तटकरेसह रुपेंद्र भाडी आणि या मंचाचे यशस्वी कलाकार सविनय सादर करत आहोत. एक पौराणिक गणनाटिका श्री गणेशाचा पूर्णानंद अवतार अर्थात ज्ञानारी राक्षसाचा वध. अर्थात ज्ञानारी राक्षसाचा वध. देव दानव ऋषी वर्य आणि फक्त नानारी राक्षसाची पूजा करावी आणि त्यांच्या कुलाचा जय जयकार करावा. आणि जर का माझ्या आज्ञेचा पालन केला नाही तर ह्या यंदा कुंडामध्ये तुमच्या आहुती दिली जाईल. तलावर फक्त आणि फक्त त्यांच्या कुलाची पूजा आता झाली पाहिजे. देवांची तपश्चर्या करून त्यांना शक्ती मिळते आणि आम्हाला ऐकतो ना फक्त प्रेरित केलं जातं. त्यामुळे आजपासून या ठिकाणामध्ये फक्त दैत्य कुलाचा जय जयकार झाला पाहिजे. आणि जर का केलं नाही तर उद्याचा सूर्यास्त पाहायला मिळणार नाही.
तुझे नाम गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम देई माझा प्रेम सर्व काळ देई प्रेम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप रूप गोड तुझे नाम नारायण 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 हे दैत्यराज या त्रैलोक्य सम्राटाने हा बिचारा ऋषी मुनीला मारणं शोभत नाही नारायण नारायण ओ लोकन बाबा खान हे आमच्याशिवाय कसं काय बरं यायला गेलं तिथे नारायण नारायण हे दैत्यराज अखंड त्रिगुण भ्रमण करणारा मी नारद मला कोणाची अनुमती लागत नाही आपणास एवढंच सांगवयास आलो होतो की या गो ऋषी मुनीवरती अत्याचार करण्यापेक्षा देवांवरती राज्य मिळवावा नारायण नारायण म्हणजे त्या देवांना बंदिवासात बंद करू की माझे दहाच म्हणू नारायण नारायण प्रथमतः देवेंद्रावरती स्वारी करा तेथील राज्य तुम्ही काबीज केलं तर तुमच्या कुलाचा जय जयकार होईल नारायण नारायण म्हणजे त्रिकंडाचा स्वामी हा ज्ञानारी ठीक आहे मुनिवर्य आपली भ्रमती आपण अशीच चालू द्यावी ठीक आहे चला तर मग येतो मी नारायण नारायण हॅलो हॅलो हरी नाम जो जो विसरला हरी नाम जो जो विसरला तया हसती लोक रे कोडी मूलधने सारे
प्रथम प्रथम देवता राजा इंद्र त्याचे ब्रह्माक्षर दासी बनवतो आणि त्याच्या सिंहासनावर जाऊन बसतो. हो इंद्र दरबारी भरली सभा, इंद्र दरबारी भरली सभा, पायी पैदल नाचे रंभा, पायी पैदल नाचे रंभा.
राजा नरेन आणि या प्राणी मात्रावरती लक्ष असायला होतं ते सुद्धा नाही. नारायण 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 नारायण. प्रणाम विधात्मा. आपण सर्व व्यापक सर्व ठाई आहात. आपला मी तरी काय सांगावं तरी सुद्धा आपला सांगू इच्छितो की ज्ञानार्य राक्षसाने सर्वत्र हाहाकार माजवला आहे आपला चाल करण्यात आहे म्हणून सावध करण्याचा केला आहे. नारायण नारायण. राक्षस हा दुर्मत्ता आणि क्रूर आहे त्याचा धीराने सामना करावा. ठीक आहे चला तर मग येतो मी. नारायण देह पंढरी आत्मा श्री हरी. देह पंढरी आत्मा श्री हरी. गुरु ज्ञानाले आई प्रचिती करे. गुरु देवाचा राजा इंद्र त्याची अमरावती देवेंद्र तुझी अमरावती मला स्वाधीन कर आणि चालता मैदान. देवाचं प्रतीक आहे लक्ष देण्याचा प्रयत्न केला तर तुझी सर का अमरावती
अमरावती स्वाधीन केलीच नाही तर या वैभवशाली अमरावतीचा सत्यानाश करून कुणाची स्थापना केली जाईल. तुला माझ्या शक्तीचा प्रभाव ठाऊक नाही का? देवेंद्र मला युद्धाच्या अंतरून मला विजय जाऊन गेला तर रामबा अप्सरा म्हणजे दासी करता असंच करता का विष्णू का वैकुंठ गाणं करता. हॅलो हॅलो हे पहा गावदेवी प्रासादिक भजन मंडळ या मंडळाच्या वतीनं एक विनंती आहे मायबाप रसिकांना की या ठिकाणी जागेच्या अभावी खुर्च्या पाठीमागे लावलेल्या आहेत. कोणीही कृपा करून रस्त्याच्या साईडला जाऊ नये कारण गाड्या चालू आहेत. कृपा करून या कार्यक्रमाचा आनंद नक्की घ्या परंतु एक सेफ जागेवर राहून आनंद घ्या. धन्यवाद. हॅलो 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 सर्वांनी शेअर करा. नारायण नारायण आई बापाची सेवा कराया आज देव येईल का आई बापाची सेवा कराया आज देव येईल का कसा पुंडलिक या जगात पुन्हा होईल का कसा पुंडलिक या जगात पुन्हा
पुंडलिकया जगात पूर्ण होईल का जगतपालक आहात सांगवायचं नारायण नारायण आपण तर त्रिकाल ज्ञानी आहात यावर काहीतरी उपाय सुचवावा नारायण नारायण देवी लक्ष्मी माते यासाठी आलो करा तो विचार करा ज्यावेळी गणेशांनी दृष्टांत दिला होता याची आठवण करा तुम्हाला नारायण नारायण प्राप्त होईल काय बोलू आता आजी काय बोलू हे देवी सुख दुःख नारायण ठीक आहे येतो मी नारायण आपण योग्य उपाय सुचवला आहे चला आपण श्री गणेशाची आराधना करूया आवाज दे दादा वंदन हे गौरी गणेशा पूर्वांगी माझी मनीषा
शिव गौरी गणा करी वंदना वंदन हे गौरी गणेशा पूर्वा भीमादी गणेशा वंदन हे गौरी गणेशा गणेशा शिव गौरी गणा हरी तो वंदना शिव गौरी गणा हरी तो वंदना वंदन हे गणेशा गणेशा लक्ष्मी माते प्रेम हो निश्चित करा मी घेतो तो ज्ञानारी दैत्याचा समाचार आजपासून तू या त्रैलोक्यात पुननंद या नावाने ओळखला जाशील. हॅलो हे पहा रत्नागिरी कापडगावचे सुपुत्र सन्माननीय साहेब दिनेशजी कुलतडकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी 1001 रुपयाचं पारितोषिक आलंय. रसिको कोकण कलामंच मुंबईचे निर्माते दिनेशदादा कुलतडकर आणि त्यांचे सहकारी त्याचप्रमाणे शाहीर विलेज झेपडे ग्रंथ उपासक संदीप सावंत शाहीर संजय कांबळे शाहीर गोपाल करंडे शाहीर विनय बने त्याचप्रमाणे शाहीर माधवीताई झेपडे ओंकार पड्याळ यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे रसिको कोकण कलामंच मुंबईचा कार्यक्रम उद्या भांडूप या ठिकाणी होणार आहे त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे शिवसेना उपशाखा प्रमुख ठाणे यांच्याकडून विजय तानाजी शिवगण यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे शिवसेना उपशाखा प्रमुख ठाणे यांच्याकडून नारेदाच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे प्रदीप गुरव यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तर या सर्व बक्षिसात्यांचे आम्ही सत्तेचार आहोत. भाग्य समजतो तर आपल्याला त्याच्याप्रमाणे जाण्याचा काहीच अधिकार नाही. असू शकते समाज शुभोदय हजर करा. तुमच्या मुखातील ओम गणपती बंद कर आणि आपल्या दैत्यकुळाचा जय जयकार कर. श्री गणेशाचा उपासक आहे मला उपासना करावी का?
माझा दिनक्रम सगळा प्रमाणित होईल. यात कोणताही बदल होणार नाही. समाप्त. गणेशाची आराधना कशी काय करू लागला? माझी आई गर्भवती असताना शुक्राचार्य यांनी सर्वमान्य सेव्य म्हणजे काय हा प्रश्न विचारला होता. त्यावेळी त्याच्यावर बरीच गोष्टी कथा सांगितल्या. सगुण रूपधारी श्री गणेश हा देव तोच आपला ब्रह्मस्वरूप असून त्याची सेवा उपासना तोच सर्वांचं संकटापासून रक्षण करीत असा उपदेश. त्यावेळी माझी कृती असून आपली पूर्णपणे गणपती आहे. आचार्य मोठा अनर्थ होऊ शकतो. यावर मी काही करायला हवा. ठीक आहे. देवाने आपल्या तुला वर कलंकित केलं. आपण दैत्य कुलाचा विचार करायला अशा प्रकारे आपला बाळांना सुबोधचा हाल करू लागला. मात्र त्याचं कारण होते ते म्हणजे बाळ सुबोध हा दैत्यकुला जन्माला आलेला असून देव गणेशाची आराधना करत होता. तो दैत्यकुला जन्माला असून देवकुला मात्र सुबोध आपल्या आराधना तयार नाही. आपल्या बाळाला आपल्या समोर इतका शाहीरबद्ध उपासक संधीची सावध लक्ष आणि विजय बनते याच्या लेखणीतून माझा होते गणनाटिका. माझ्यापेक्षा या त्रिखंडामध्ये कोणीही शूरवीर बळाचं नाही. आणि पाहतो तुला तो गणेशा कसा गावात होता. आणि दाखव तुला गणेशा कोठा येतो.
झाले. पण गणेशा तू काय मला समजदार घेणार अंगात हिमत असेल तर करू तर किती आली कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंतीद्वारे पारितोषिक